लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। सध्याच्या काळात वस्त्र खरेदीसाठी कुठल्याही सणवार उत्सव सोहळ्याची तशी वाट पाहिली जात नाही। आजकाल वस्त्र खरेदी हा प्रत्येकाच्याच आयुष्यातील महत्त्वपूर्ण भाग बनलाय असं म्हटलं तर वावग ठरणार नाही। नाशिक मध्ये 1986 सालापासून होजेरी अँड हँडलूम वस्त्र उद्योगात आपला नावलौकिक निर्माण करणारे अशोका होजेरी अँड हँडलूम या दालनाचा एमआर्ट या अद्यवल दालनात रूपांतर झालेला आहे। नुकत्याच एमआर्ट दालनाचा भव्य शुभारंभ संपन्न झाला। माननीय श्री महंत बालकदासजी गुरुश्री बालकदासजी त्यागीजी महाराज यांच्याबरोबरच माननीय श्री नरसिंहदासजी महाराज गुरुश्री रामनारायण दासजी महाराज त्याचबरोबर भक्तिधाम येथील कैलासमठ ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री सविदानंद सरस्वती यांच्या शुभ हस्ते आणि भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्ताजी पवार यांच्या प्रमुख उपस्थित आज संपन्न झाला। मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवातीस फित कापून दीपप्रज्वलनानं उद्घाटन सोहळा पार पडला। दरम्यान यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या सर्वांचा एमआर्टच्या वतीनं सन्मान करण्यात आला। अशोक होजेरी अँड हँडलूम अर्थात एमआर्ट यांनी सचोटी आणि सतत नाविन्याचा ध्यास या बळावर आजपर्यंतचा यशस्वी प्रवास पूर्ण केला आहे। गेल्या 3.5 दशकापासून अशोक होजेरी यांनी हँडलूम हे नाशिककरांच्या सेवेत आहे। नाशिककरांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद यामुळे या अशोक होजेरी हँडलूमचे एमआर्ट या भव्य शोरूम मध्ये रुपांतर झाल्याची प्रतिक्रिया यावेळी एमआर्टचे संचालक अभिजित तालिकोट यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली। व्यवसायावरची नितांत श्रद्धा आणि आत्मशक्ती आणि ग्राहकांचा उदंड प्रतिसाद 1986 पासून अशोक होजेरी यांनी हँडलूम आपल्या सेवेत आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे। कानडे मारुती लेन येथे 1986 पासून आम्ही आपल्या सेवेत आहोत। आता एक आमचं नवीन व्हेंचर अशोक होजेरी यांचं नवीन व्हेंचर एमआर्ट या नावाने साक्षी गणपती मंदिराजवळ आज सर्व ग्राहकांसाठी खुले झाले आहे। तर मी सर्व ग्राहकांना आमच्या हितचिंतकांना आणि सर्व नाशिककरांना आवाहन करतो की त्यांनी जरूर एकदा भेट द्यावी आणि आमच्या या दालनाला शुभेच्छा द्याव्या आणि शुभ आशीर्वाद द्यावे। धन्यवाद। ते आपल्याकडे ब्रँडेड होजेरी आहे सगळं आणि हँडलूममध्ये ब्रँडेड हँडलूम पडदे गालिचे सोफा कवर त्यानंतर बेडशीट चादर सोलापुरी चादर दुलई आणि कम्फर्टर ह्या सर्व गोष्टी होलसेल रेटमध्ये आणि उच्च प्रतीचे क्वालिटीचे हे आपल्या शोरूममध्ये असणार आहे ह्याची ग्राहकांनी नोंद घ्यावी। धन्यवाद। या भव्य शोरूमच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले माजी नगरसेवक विनायक पांडे आणि भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्ताजी पवार यांनी अशोक होजेरी हँडलूमच्या आजवरच्या वाटचालीच्या आठवणींना उजाळा देत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। आज आमच्या नाशिक शहरामध्ये आमचे मित्र अशोकसे तालिकोट यांनी एक अद्ययावत असा शोरूम चालू केला आणि जेणेकरून आपण बघितलं का नाशिक शहरामध्ये अत्यंत छोट्या प्रमाणात त्यांनी इथं चालू केल्यानंतर आमच्या कानाडे मारुती लेनमध्ये आज मोठ्या शोरूममध्ये आले आणि आमच्या जुने नाशिककर आणि प्लस ग्रामीण भागातून आणि बाहेरची लोकंसुद्धा असंख्य इथं लोक येतात आणि त्यांना अत्यंत चांगल्या वस्तू
देतात। खऱ्या अर्थाने त्यांनी आमच्या नाशिक जुन्या नाशिककारांच्या आणि पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या लोक म्हणजे जनरल माणसं किंवा मोठे व्यापारी असेल त्यांची सोय या ठिकाणी करून दिली। खरोखर अत्यंत चांगलं ह्या ठिकाणी शोरूम उभं केलं, त्यांना ह्या शोरूम उभं केलं, त्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो। आमचे मित्र अशोकभाई यांनी आज नवीन दुकान साक्षी गणपती या ठिकाणी टाकलेलं आहे, त्या निमित्त मी त्यांना आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो। असेच त्यांची भरभराट हो आणि नवीन नवीन दुकाने नाशिक शहरात त्यांनी ओपन करावे आणि प्रत्येक दुकानाला ओपनिंग करता आम्हाला बोलावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो। बदलत्या काळाची गरज लक्षात घेऊन पारंपरिक वस्त्र उद्योग व्यवसायाला नाविन्यतेची जोड देऊन ए मार्ट या भव्य शोरूमची उभारणी झालेली असून नाशिककरांनी या ठिकाणी खरेदीचा आनंद घ्यावा असे आवाहन तालीकोट परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे। संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक।